नमस्कार मित्रांनो, मी सुनील पाटोळे स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी माणूस यूट्यूब चॅनलवरती। तर मित्रांनो, आज आपण काजू भाजतो मित्रांनो आपल्या गावामध्ये। तर तुम्हाला दाखवतो कशी मजा येते काजू भाजताना आणि कसं काय भाजायचे असतात काजू। तर बघा, मी तुम्हाला दाखवतो। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा। माझ्यासोबत आहे सतीश दादा, तो आहे काजू भाजायची तयारी चालली आहे। बघा, तुम्हाला दाखवतो आता काजू कसे भाजले। गमेला ठेवत आहोत वरती, त्यामध्ये ठेवले काजू आणि आता आपण परत एकदा आपण सुरुवात करूया। बघा आता कशी तयारी चालली आहे। इकडे आमचा सतीश दादा बघत असाल, विस्तव केला त्याने आणि आता खुर्चीवर बसलाय बसले आणि बघा मस्त वाटलं। तुम्ही बघा कशी आग लागेल। सकाळी चांगले भाजायला होते, सकाळी चांगल्या पडायला भेटते। एक तुम्ही बघत असाल आमचे एक्सपर्ट प्लेयर आप्पा आमचे काजू भाजण्यामध्ये, पण आता सध्या काय बसलेले आहेत खुर्चीवर, निरीक्षण करतात कसे काजू भाजतात की नाही। पहिले तेच भाजायचे, आता काय जमत नाही त्यांना, आम्हाला आता त्यांनी ट्रेनिंग दिलेली आहे। तुम्ही बघत असाल काजू कसं भाजतात। तर इथे पटकन अशी आग पेटेल आणि तो चीक उडेल असा चीक। तुम्ही आवाज घ्या, आवाज। हळूहळू 5 मिनिटं थांब ना, इथे खिले ना, झालं पत्ते, झालं आलं 2 मिनिटं इथे खिले पत्त्याने झालं या नको जा बघ ये झालं की नाही, शेवटचं आहे बघ, 2 मिनिटाचं काम आहे। आणि आमचे सर्वात लाडके मित्र काजू भाजण्यासाठी आले आहेत ते संदीप पाटोळे, स्वागत करतोय। नमस्कार। त्यांनी आम्हाला काजू सर्वात मोठे म्हणजे त्यांनी शिकवलं काजू कसे भाजायचे ते पण आपल्या सोबत काय मत आहे संदीप पाटोळे त्यासाठी? तुम्हाला काय माझं मत काही नाही। तुला कसं वाटतं काजू भाजताना? खूप मजा येते आम्हाला। मग तू पहिल्यापासून भाजतोस भाजू? नाही, मला कोणी या संदीप पाटोळेंनीच शिकवलं, पण त्यांना आता काय बोलायला लाजतायत ते जरा, त्याबद्दल मी काहीच बोलू शकत नाही। तुम्ही बघत असाल आता आता काजू आपण थोडं हलवत आहोत काजूंना काठीने। हात लावायचा नाही, हात लावला तर पूर्ण चीक उडेल आणि चीक उडला तर सगळं भाजून जाईल आपलं। बघा आता काजूचा चीक उडायला सुरुवात झालेली आहे। आपण बघू शकता काजू कशा पद्धतीने भाजले जातात। हे असं बोल, ही प्राचीन पद्धत आहे कोकणातील। तुम्ही बघत असाल ही जी पद्धत आहे ही एकदम प्राचीन अशी, म्हणजे पिढ्यानपिढ्या चालत आलेली पद्धत आहे काजू भाजायची। आता तर काय, आता तुम्ही बघत असाल फॅक्टरीमध्ये काजू भाजले जातात, पण त्याला जी चव असते आणि ही जी भाजायची चव असते याच्यामध्ये खूप फरक असतो मित्रांनो। तुम्ही पण असे काजू भाजले असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये मला सांगा की तुम्ही पण असे काजू भाजलेत, आणि ज्यांच्यासोबत भाजलेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण आपला व्हिडिओचा आनंद घेता येईल। मित्रांनो, तुम्ही पण अशा प्रकारे ट्राय करा काजू भाजायला, आणि काजू असे भाजून झाले की ते फोडून त्याची चव बघा, आणि जी चव कशी वाटते तुम्हाला ती आम्हाला कमेंट्समध्ये सांगा। मराठी बघा आता कसा धुवा झालेला आहे। आपला सेकंड लॉट आहे, एक लॉट आपला झालेला आहे। बघा, बघू शकता आपला आता सेकंड लॉट हे बघा। इथे आग पेटलेली आहे, काजू पेटलेले आहेत। थोडं लांब उभं राहायचं मित्रांनो।
तर तुम्ही बघत असाल आता आपण गमेला आपलं उलटं केलेलं आहे आणि काजू बाहेर काढले. काजू बाहेर काढलेलं आहे तर गमेला असं पेटत आहे. बघा आता कशा प्रकारे आपण काजू इथे पसरवले आहेत थंड करायला. आणि थोड्या वेळाने आपण हे काजू फोडणार आहोत आणि आतमध्ये तुम्हाला मस्तपैकी असे काजूचे घर तुम्हाला दिसतील. आणि बघा काजू कशा पद्धतीने आपण भाजून ठेवलेले आहेत साईडला. कुठला गमेऱ्यातला तर मित्रांनो आपण आता काजू बाहेर काढून ठेवलेले आहेत. थोड्या वेळाने थंड होतील आणि मग ते आपण फोडू आणि नंतर मग खाऊ. मग तुम्हाला दाखवतो कशी त्याची टेस्ट आहे ती. आणि तुम्हाला खायला तर भेटणार नाही, मीच खाणार आणि मीच सांगणार कसं आहे ते. तुम्हाला जर असं टेस्ट घ्यायची असेल तर स्वतः असे काजू भाजा आणि फोडा आणि मजा कशी येते ती बघा. त्यात पुढं टाकणार आहे. तर आपण आता थोड्या वेळाने भेटूया. काजू फोडल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. नंतर आईला खाली गेलात ना पाहाचे गोळ्या त्याची घेऊन जा. तुम्ही बघत असाल मित्रांनो आपण काल काजू भाजले होते. ते काजू आहेत आणि आपण हे आता बघा हे कसे फोडतोय दगडीने. फोडण्याचं काम चालू झालेलं आहे. हाताला काळं काळं लागतं सर्व. हे बघत असाल आपण काजू काढलेत. हे पूर्ण भाजले होते म्हणून असे व्यवस्थित थोडे कडक आहेत. इथे बघू शकता तुम्ही थोडं कमी भाजले त्यामुळे थोडे हे नरम आहेत.